अन्न पाण्याशिवाय आपण काही दिवस जगू शकतोय, पण श्वास नसेल तर श्वासाशिवाय आपण जगूच शकत नाही. तुम्हाला दिवसभर जेवण नाही दिलं चालेल का? आज दिवसभर जेवण मिळणार नाही चालेल का? की जणांना चालेल? हात वरती करा. काय होईल? तरी पण आपण जगतो. एक तास पण नाही मिळालं चालेल का? चालेल. आता मी सांगेन तुम्हाला दररोज 9 वाजता तुम्ही ब्रेकफास्ट करत असाल, पण नाही मिळत आज तुम्हाला 10 वाजता 10 वाजेपर्यंत, चालणार आहे सगळ्यांना? नाही चाललं तरी तुम्ही मरणार आहे का? जिवंत राहणार आहे ना? पण आता जर तुम्हाला श्वास नाही मिळाला तर काय होईल? काय होईल सांगा, मोठ्याने बोला. जगाल का? बघायचंय? बघा ना, श्वास अत्यंत महत्वाचा आहे. बर, मला सांगा, राग आला की काय होतं? चिडचिड होते. श्वास कसा चालतो? स्पीड मध्ये चालतो ना. आणि ज्यावेळेस आपण शांत असतो त्यावेळेस श्वास कसा चालतो? संत गतीने चालतो. राग आल्यानंतर श्वासाचं स्पीड वाढतं आपल्या, बरोबर आहे ना? आपलं ब्रीथिंग फास्ट होतं. त्याचबरोबर आपल्या शिरा ताणल्या जातात. ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते पण कसं होतं? आपलं फास्ट होतं. आणि त्याचा परिणाम जर आपणाला अतिशय ते स्पीड वाढलं तर अटॅक पण होऊ शकतो. हे खेळाडू सुद्धा मेले अटॅक, माहित आहे ना? खूप महत्वाचा आहे श्वास. तर श्वासाचा संबंध आपल्या भावनांशी आहे. कशाशी संबंध श्वासाचा? आपल्या भावनांशी आहे. राग आला की आपला श्वास कसा चालतोय? जोरदार चालतोय. आणि जर आपलं मन शांत असेल तर आपला श्वास शांत असतो. तर श्वासाचं टेक्निक आपण शिकणार आहे आता. भस्त्रिका प्राणायाम शिकूया आपण आता. अतिशय कमी वेळेमध्ये प्रचंड एनर्जी, सोर्स ऑफ एनर्जी. हात वरती करा, दंड कानाला लावा, हात खाली घ्या, इथं दाखवा मला असे. ओके, मुठी झाका हलक्या वरती घ्या, मुठी उघडा वरती, सोडा. आता श्वास घ्यायचा वरती जाताना माझ्या बरोबर बघा. आवाज माझा काय किती मोठा आहे तेवढा आवाज सगळा असू दे. सर्दी झाली काय प्रॉब्लेम नाही, येऊ दे बाहेर सगळं. हा, काय प्रॉब्लेम नाही. ओके, श्वासाची एक्सरसाइज आहे. श्वासाचा व्यायाम करतोय आपण, हाताचा नाही. झटके देऊ नका. सहज गतीनं विथ रिदम करायचं आहे तुम्हाला. हे कसं करायचं आहे? सहज गतीनं विथ रिदम. 15-15 चे 3 राऊंड करणार आहे आपण. किती राऊंड करणार आहे? 15-15 चे 3 राऊंड. अतिशय कमी वेळेत आपल्या शरीरामध्ये शक्ती संचार किंवा ऊर्जा निर्मिती. आताची तुमची स्थिती आणि हे भस्त्रिका प्राणायाम केल्यानंतर ची स्थिती तुमचं तुम्ही ऑब्झर्व करायचं आहे. आता इथं बसले म्हणजे स्वतःला ऑब्झर्व करायचं आहे. ओके, ठीक आहे. आताच्या मुठी वळलेल्या. हा, हे तुम्हाला जमत असेल तर वज्रासनामध्ये बसा. वज्रासन हे असं आहे. हे बघा सगळ्यांनी, लगेच इथं दाखवा. हा, गुडघ्यावर बसलोय मी. त्या टाचा दोन्ही बाजूला सरकवल्या आहेत आणि असं बसलोय मी. हे आहे वज्रासन. बसा सगळ्यांनी पटकन. हा, संध्याकाळी मी एक तुमचं सेशन घेणार आहे वर्कआउटचं. त्यावेळेस तुम्हाला कळेल काय गरज आहे. हा, बसा. टाचा बाजूला सरकवा दोन्ही. व्हेरी गुड. हा, ओके. गुडघ्याचा प्रॉब्लेम असेल कोणाचा तर साधी मांडी करून सोडायचं नाही. आता गुडघे जुळलेले सोडायचं नाही, सोडायचं नाही. कुछ भी हो जाए. ज्यावेळेस वाटेल ना मी मरतोय त्यावेळेस सोडलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ओके, ठीक आहे. हाताची मुठी वळलेला, कोपर वरगड्याने चिकटलेले, मुठी खांद्याच्या समोर. दीर्घ श्वास घ्या. डोळे बंद करायचे. आता इन म्हटलं की श्वास घ्यायचा, आउट म्हटलं की श्वास सोडायचा. श्वास घेताना मुठीवर पहिले 5 श्वास आपण डोळे उघडे ठेवून करणार आहे आणि मग डोळे बंद करूया. डोळे उघडे ठेवा सगळ्यांचे.
हाताच्या मुठी वळलेला कोपर बरगड्याला चिकटलेले मुठी खांद्याच्या समोर ॲज लाईक अ कमांडोज रेडी फॉर ऑपरेशन. जेवढं जास्त दुखेल तेवढं मोठं स्माइल ठेवायचं चेहऱ्यावर. ओके. ब्रीदिंग आउट. जोरात श्वास घ्यायचा, जोरात सोडायचा. इन 1, इन 2, इन 3, इन 4, इन 5. डोळे बंद. आता पुढचे 10 श्वास असे जे घ्यायचे, डोळे बंद ठेवू. घ्या, सोडा, घ्या, 7, इन 8, इन 9, इन 10, इन 11, इन 12, इन 13, इन 14, इन 15 and relax. डोळे बंद. तळात मांडीवर आकाशाच्या दिशेने. शरीरामध्ये जो बदल होतो तिकडे लक्ष. जर कुठे वेदना जाणवत असतील तर तिकडे लक्ष द्या. चेहरा प्रसन्न, कुठलाही ताण नाहीये. पूर्ण क्षमतेनं करायचं आहे. भस्त्रिका दुसरा राऊंड. हाताच्या मुठी वळलेल्या कोपर बरगड्यांना चिकटलेली मुठी खांद्याच्या समोर. सगळ्यांनी वज्रासनामध्ये बसा. सिट इन वज्रासन. एव्हरीबडी. ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सोडायचं, परत बसायचं. ओके. आईज क्लोज, आईज क्लोज. जोशपूर्ण. एक साधारण श्वास घेऊया आणि सोडून देऊया. अनेक साधारण श्वास घ्या आणि सोडून द्या. पूर्ण क्षमतेने करायचा भस्त्रिका. इन म्हटले की मुठी वरती उघडायच्या, हात वरती आणि श्वास घ्यायचा, जोरदार श्वास घ्यायचा आणि अंक मोजला की श्वास सोडायचा. आता ज्या स्थितीमध्ये आपले हात आहेत त्या स्थितीमध्ये ठेवायचे. भस्त्रिका प्राणायाम. भस्त्रिका. इन 1, इन 2, इन 3, इन 4, इन 5, in 6, in 7, in 8, in 9, in 10, in 11, in 12, in 13, in 14, in 15 and relax. मांडीवर आकाशाच्या दिशेने. डोळे बंद. आर्म्स तळवे आकाशाच्या दिशेने ठेवा. वरती असे. शरीरामध्ये जो बदल होतोय तिकडे लक्ष देऊया. जिथं जिथं वेदना होत आहे त्या वेदना एखाद्या योद्ध्याप्रमाणे सहन करूया.